Good morning student. Today we learn about the project appraisal. In that we learn about the meaning of project appraisal and various aspects of the project appraisal. There's two parts we learn in this lecture. So we start with first, what is project appraisal? Project appraisals means the assessment of the project in terms of economic, social and financial viability. It is the analysis of cost and benefit of the proposed project with the aim of assuring the rotational allocations of the fund among the alternative investment opportunities with the view of achieving certain special goals. प्रोजेक्ट अप्रायझल म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी आपण जो काय प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करणार आहोत त्याचं इकॉनॉमिक, सोशल अँड फिनान्शियल व्हायबिलिटीनुसार जे काही असेसमेंट केलं जातं त्यालाच आपण प्रोजेक्ट अप्रायझल असं म्हटलं जातं. त्याचबरोबर एखाद्या प्रोजेक्टचे जे काही आपला प्रपोज प्रोजेक्ट असेल त्याचे सर्टन गोल, स्पेसिफिक गोल पूर्ण करण्यासाठी आपण जे काही फंड जो आहे ते अल्टरनेटिव्ह इन्व्हेस्टमेंट ऑपॉर्च्युनिटीनुसार त्या ठिकाणी आपण रोटेशनल त्याचं अलोकेशन करत असतो आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला जे काही कॉस्ट येते आणि त्याचा बेनिफिट आपल्याला होतो त्याचं जे काही ॲनालिसिस केलं जातं त्यालाच आपण प्रोजेक्ट अप्रायझल असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात प्रोजेक्ट अप्रायझल म्हणजेच त्या ठिकाणी इकॉनॉमिक, सोशल, फिनान्शियल व्हायबिलिटीनुसार केली जाणारी असेसमेंट आणि त्याचबरोबर एखादा प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करण्यासाठी आपल्याला जे काही अल्टरनेटिव्ह ऑपॉर्च्युनिटीज असतात इन्व्हेस्टमेंटच्या त्यामध्ये रोटेशनली अलोकेशन, रिसोर्सेसचं अलोकेशन करून आपल्याला त्यामध्ये किती प्रमाणात कॉस्ट येते आणि त्याचा बेनिफिट आपल्याला किती प्रमाणात होतो याचं जे काही ॲनालिसिस केलं जातं प्रपोज प्रोजेक्टचं त्यालाच आपण त्या ठिकाणी प्रोजेक्ट अप्रायझल असं म्हटलं जातं. Project appraisal is a process of transmitting information through the feasibility studies into comprehensive form in order to enable the decision maker undertake a comparative appraisals of the various projects and decide on a particular project or a project of allocating available scarce resources. This project appraisal म्हणजेच काय, ही एक प्रोसेस आहे ज्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी फिजिबिलिटी स्टडीच्या माध्यमातून जी काय आपल्याला इन्फॉर्मेशन मिळालेली असते त्याचं ट्रान्सफॉर्मेशन आपण कंपरेन्सिव्ह फॉर्ममध्ये करत असतो, त्यालाच आपण प्रोजेक्ट अप्रायझल असं म्हटलं जातं. त्याच्या माध्यमातून जो कोणी डिसिजन मेकर असतो तो वेगवेगळ्या प्रकारचे कंपॅरेटिव्ह अप्रायझल करत असतो. त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रोजेक्टचं त्या ठिकाणी कंपॅरेटिव्ह अप्रायझल करून त्या ठिकाणी पर्टिक्युलर प्रोजेक्ट हा डिसाईड करत असतो किंवा जे काही त्याला प्रोजेक्ट अवेलेबल असतात त्याच्यामध्ये त्याच्याकडे अवेलेबल असलेल्या रिसोर्सेस कशा पद्धतीने त्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये अलोकेट करता येईल याच्याकडे फोकस करत असतो. म्हणजेच थोडक्यात प्रोजेक्ट अप्रायझलच्या माध्यमातून जो कोणी डिसिजन मेकर असेल तो त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रोजेक्ट अप्रायझल कंपॅरेटिव्ह स्टडी करून त्यानुसार आपल्याला अवेलेबल असलेले रिसोर्सेस कोणकोणत्या प्रोजेक्टमध्ये कशा पद्धतीने इन्व्हेस्ट करायचे याचे डिसिजन आपल्याला घेताना दिसून येतो. अप्रायझल एक्सरसाइज आर बेसिकली एम ॲट द डिटरमाइनिंग द व्हायबिलिटी ऑफ द प्रोजेक्ट अँड समटाइम इट्स रिशेपिंग द प्रोजेक्ट सो ॲज टू अपग्रेड इट्स व्हायबिलिटी. While appraising a project, factors that are generally considered include technical, financial, economic, social, managerial and ecological. Location also has been important bring on the project cost and cost of production. त्या ठिकाणी आपण प्रोजेक्ट अप्रायझलच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपलं जे काही प्रोजेक्ट असेल त्याचं व्हायबिलिटी म्हणजे व्यवहार्यता त्या ठिकाणी आयडेंटिफाय करण्यासाठी आपल्याला हेल्प होत असते. त्याचबरोबर त्यामध्ये काही वेळेला रिशेपिंग करून किंवा इम्प्रूव्हमेंट करून आपण प्रोजेक्टची व्हायबिलिटी कशा पद्धतीने अपग्रेड करता येईल त्याच्याकडे आपण फोकस करत असतो. तर अशा प्रकारे प्रोजेक्ट अप्रायझल तयार करत असताना त्या ठिकाणी कोणकोणते फॅक्टर त्या ठिकाणी लक्षात घेतले जातात किंवा कन्सिडर केले जातात, तर त्यामध्ये टेक्निकल असतील, फिनान्शियल असतील, इकॉनॉमिक असतील, सोशियल असतील, मॅनेजरियल असतील आणि इकॉलॉजिकल अशा प्रकारचे फॅक्टर त्या ठिकाणी प्रोजेक्ट अप्रायझलमध्ये कन्सिडर केले जातात. त्याचबरोबर लोकेशन देखील त्यामध्ये कन्सिडर केला जातो कारण लोकेशन हा सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर आहे प्रोजेक्ट कॉस्ट आणि कॉस्ट ऑफ प्रोडक्शनसाठी. प्रोजेक्ट कॉस्ट आणि कॉस्ट ऑफ प्रोडक्शन ही पूर्णपणे आपल्याला प्रोजेक्टच्या लोकेशनवरती डिपेंड असलेले दिसून येते. म्हणजे ज्या ठिकाणी आपण प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करणार आहोत त्या ठिकाणानुसार आपल्याला प्रोजेक्ट कॉस्ट, त्याचबरोबर त्या ठिकाणी अवेलेबल असलेल्या रिसोर्सच्या माध्यमातून आपल्याला प्रोडक्शन करायचं आहे, मग त्याचा आपल्याला कॉस्ट ऑफ प्रोडक्शनवरती इफेक्ट झालेला दिसून येतो. अशा प्रकारे प्रोजेक्ट अप्रायझल हे आपल्याला तयार केलेलं दिसून येतं. प्रोजेक्ट अप्रायझल्स कॉल्स फॉर द मल्टी डायमेन्शनल ॲनालिसिस ऑफ प्रोजेक्ट ऑर द कंप्लीट स्कॅनिंग ऑफ द प्रोजेक्ट. बँक अँड फिनान्शियल इन्स्टिट्यूट मेक अ क्रिटिकल appraisals of the project which are submitted to them by the entrepreneur for getting loans. म्हणजे त्या ठिकाणी प्रोजेक्ट अप्रायझलला त्या ठिकाणी मल्टी डायमेन्शनल ॲनालिसिस ऑफ प्रोजेक्ट असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर कंप्लीट स्कॅनिंग ऑफ प्रोजेक्ट असं म्हटलं जातं कारण प्रोजेक्ट अप्रायझलच्या माध्यमातून त्या ठिकाणी वेगवेगळ्या डायमेन्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोजेक्टचं ॲनालिसिस केलं जातं. त्याचबरोबर पूर्ण प्रोजेक्टचं स्कॅनिंग त्या ठिकाणी केलं जातं. अशा प्रकारचे प्रोजेक्ट अप्रायझल हे बँक असतील किंवा फिनान्शियल इन्स्टिट्यूट असेल हे त्या ठिकाणी एंटरप्रेन्युअरकडून मागून घेत असतात. कारण एंटरप्रेन्युअरला जर त्या ठिकाणी लोनची गरज असेल तर त्या ठिकाणी फिनान्शियल इन्स्टिट्यूट असतील किंवा बँक्स असतील त्या ठिकाणी अशा प्रकारचं क्रिटिकल अप्रायझल हे
प्रोजेक्टचं एंटरप्रेन्योरकडे सबमिट करून घेतात, ज्याच्या माध्यमातून त्यांना लोन देण्यासाठी सिक्युरिटी त्या ठिकाणी निर्माण केलेली दिसून येते. म्हणजेच एक प्रकारची सिक्युरिटी ही देखील त्या ठिकाणी प्रोजेक्ट अप्रायझलच्या माध्यमातून एंटरप्रेन्योर हा बँक किंवा फिनान्शियल इन्स्टिट्यूटला देऊ शकतो. नेक्स्ट इज व्हेरियस अस्पेक्ट्स ऑफ द प्रोजेक्ट अप्रायझल. फर्स्ट इज इकॉनॉमिक अस्पेक्ट्स. An economic analysis look at the project from the viewpoint of whole economy, asking whether the latter will be show benefits sufficiently greater than the project cost and justify the investment in it. ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट अप्रायझलचे वेगवेगळे अस्पेक्ट्स दिले आहेत. त्यामध्ये पहिला दिला आहे तो इकॉनॉमिक अस्पेक्ट्स. तर इकॉनॉमिक अस्पेक्ट्सनुसार म्हणजेच इकॉनॉमिक ॲनालिसिसनुसार त्या ठिकाणी प्रोजेक्टचं पूर्ण होल इकॉनॉमीचं त्या ठिकाणी ॲनालिसिस केलं जातं. त्याच्या माध्यमातून आपल्याला फ्युचरमध्ये आपल्याला किती प्रमाणात बेनिफिट होणार आहे, म्हणजे प्रोजेक्ट कॉस्टपेक्षा त्या ठिकाणी आपल्याला बेनिफिट होणार आहे की नाही, हे इकॉनॉमिक ॲनालिसिसच्या माध्यमातून आयडेंटिफाय केलं जातं. त्यानुसारच आपल्याला त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटसाठी जस्टिफिकेशन हे केलं जातं, म्हणजे जस्टिफाय केलं जातं. अशा प्रकारचं ॲनालिसिस हे इकॉनॉमिक अस्पेक्ट्समध्ये आपल्याला केलेलं दिसून येतं. इकॉनॉमिक बेनिफिट ब्रॉट आउट बाय द सक्सेसफुल प्रोजेक्ट नॉर्मली टेक्स द फॉलोइंग टर्म्स. फर्स्ट इज इन्क्रीज आउटपुट. म्हणजे त्या ठिकाणी वेगवेगळ्या टर्मच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक प्रोजेक्ट सक्सेसफुल झाल्याच्यानंतर इकॉनॉमिक बेनिफिटसाठी त्या ठिकाणी वेगवेगळ्या टर्म्स आपल्याला दिलेल्या आहेत. मग त्या टर्म्स कोणकोणत्या आहेत, त्यामध्ये इन्क्रीज आउटपुट म्हणजेच आउटपुटमध्ये आपल्याला कशा पद्धतीने वाढ करता येईल हे त्या ठिकाणी इकॉनॉमिक अस्पेक्टच्या माध्यमातून लक्ष दिलं जातं. त्याचबरोबर इनहान्स सर्व्हिसेस आपल्याला कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करता येईल याच्याकडे लक्ष दिलं जातं. त्याचबरोबर इन्क्रीज एम्प्लॉयमेंट कशा पद्धतीने वाढवता येईल याच्याकडे फोकस केला जातो. त्याचबरोबर हायर अर्निंग म्हणजे जास्तीत जास्त अर्निंग कशा पद्धतीने घेता येईल या अस्पेक्ट्सवरती आपल्याला त्या ठिकाणी इकॉनॉमिक अस्पेक्ट्स या डिपेंड असलेलं दिसून येतं. त्याच्यानंतर हायर स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग असेल, इन्क्रीज नॅशनल इन्कम असेल, त्याचबरोबर इम्प्रूव्ह इकॉनॉमिक इन्कम डिस्ट्रीब्युशन असेल. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या टर्मच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी इकॉनॉमिक बेनिफिट हे त्या ठिकाणी प्रत्येक सक्सेसफुल प्रोजेक्टला त्या ठिकाणी झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज ऑर्गनायझेशनल अस्पेक्ट्स. इफिशियंट ऑर्गनायझेशन अँड रिस्पॉन्सिबल मॅनेजमेंट फॉर द एक्झिक्युशन ऑफ द प्रोजेक्ट आर द टू इसेन्शियल डायमेन्शन्स दॅट आर एक्झामिन्ड बाय द बँक्स ऑर द लँडिंग इन्स्टिट्यूशन्स. इफ द बँक फाइंड अ सर्टन शॉर्टकमिंग, short-term remedial steps are recommended to the entrepreneur, and the banks may even put a clause for assistance such as recruitment of individual, training, reorganization, or creation of a new autonomous agencies to carry out the project. Training programs may also be recommended. The objective of this appraisal is to make sure that a project is ॲडिक्वेटली कॅरीड आउट. ज्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला अस्पेक्ट्स दिला आहे तो म्हणजेच ऑर्गनायझेशनल अस्पेक्ट्स. मग त्यामध्ये इफिशियंट ऑर्गनायझेशन आणि रिस्पॉन्सिबल मॅनेजमेंट म्हणजे ते प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करण्यासाठी जे काही इफिशियंट ऑर्गनायझेशन असेल किंवा त्याचबरोबर जे काही रिस्पॉन्सिबल मॅनेजमेंट असेल त्याचं देखील एक्झामिनेशन हे त्या ठिकाणी बँक आणि लँड इन्स्टिट्यूशन असेल त्यांच्याकडून केलं जातं. म्हणजे थोडक्यात जे काही ऑर्गनायझेशनल अस्पेक्ट्स असतील मग त्यामध्ये इफेक्टिव्ह ऑर्गनायझेशन असेल, त्याचबरोबर रिस्पॉन्सिबल मॅनेजमेंट असेल, जे काही प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशन असणारं जे काही मॅनेजमेंट असेल त्याचं देखील एक्झामिनेशन त्या ठिकाणी बँक आणि लँडिंग इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून केलं जातं. त्याचबरोबर जर बँकेला काही त्या ठिकाणी शॉर्टकमिंग्स दिसून आले म्हणजेच ॲनालिसिस करत असताना त्या ठिकाणी काही शॉर्टकमिंग दिसून आले तर त्या ठिकाणी काही रिकमेंडेशन ही एंटरप्रेन्युअरला देते. म्हणजेच बँक या त्या ठिकाणी एंटरप्रेन्युअरला काही रिकमेंडेशन हे देत असते. त्याचबरोबर बँक हे त्या ठिकाणी एक क्लॉजही तयार करू शकतो की त्या ठिकाणी इम्प्लिमेंटेशनसाठी इंडिव्हिज्युअल व्यक्ती त्या ठिकाणी रिक्रुटमेंट करणे, त्याचबरोबर ट्रेनिंग असणं, त्याचबरोबर रिऑर्गनायझेशन असेल, त्याचबरोबर एखादी नवीन एजन्सी म्हणजेच प्रोजेक्टच्या इम्प्लिमेंटेशनसाठी त्या ठिकाणी एखादी नवीन एजन्सी स्थापन करणे अशा प्रकारच्या कंडिशन देखील त्या ठिकाणी साठी देखील बँक त्या ठिकाणी क्लॉज तयार करू शकतात. अशा प्रकारची प्रोव्हिजन त्या ठिकाणी आपल्याला केलेली दिसून येते. अशा प्रकारचे वेगवेगळे अस्पेक्ट्स हे त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट अप्रायझलमध्ये झालेले दिसतात. त्याचबरोबर ट्रेनिंग प्रोग्रामसाठी देखील बँक त्या ठिकाणी रिकमेंडेशन देऊ शकते. म्हणजेच कोणत्या प्रकारचे ट्रेनिंग प्रोग्राम इम्प्लिमेंट केले पाहिजे त्याच्यासाठी देखील त्या ठिकाणी बँक रिकमेंडेशन देऊ शकते. म्हणजेच मेन प्रोजेक्ट अप्रायझलचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे तर जो काही आपल्याला प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करायचा आहे तो सिक्युअर झाला पाहिजे, त्याचबरोबर योग्यरित्या तो कॅरी आउट झाला पाहिजे, म्हणजे योग्यरित्या तो इम्प्लिमेंट झाला पाहिजे. हेच त्या ठिकाणी प्रोजेक्ट अप्रायझलचं मेन ऑब्जेक्टिव्ह आपल्याला असलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज मॅनेजरियल अस्पेक्ट्स. द गुड प्रोजेक्ट मे इवन फेल इफ द मॅनेजमेंट इज इनकॉम्पोनंट. If the project is weak, it can be improved upon by the taking of various measures. But if the promoters are weak and lack in business sense, it is difficult to reverse the situation. Financial institutions appraise the managerial aspects of the project very carefully before the sanctioning loan for the project. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट अस्पेक्ट दिला आहे तो आपल्याला म्हणजेच मॅनेजरियल अस्पेक्ट्स. मग मॅनेजरियल अस्पेक्ट्स म्हणजेच काय तर जे काही इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी जे काही मॅनेजमेंट असणार आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण आपण किती प्रोजेक्ट त्या ठिकाणी योग्य असला आणि मॅनेजमेंट हे त्या ठिकाणी योग्य नसेल तर त्या ठिकाणी आपला प्रोजेक्ट हा नक्कीच फेल झालेला दिसून येईल. त्यामुळे
जर आपण इतर फॅक्टरमध्ये प्रोजेक्ट हा वीक असेल तर आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या स्टेप्स घेऊन किंवा वेगवेगळ्या मेजरच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी तो इम्प्रूव्ह करू शकतो. परंतु जर त्या ठिकाणी जे काही प्रोजेक्टचे प्रमोटर असतील म्हणजेच मॅनेजमेंट असेल की तेच बरोबर प्रोमोटर असतील ते जर वीक असतील किंवा त्यांना बिझनेस नॉलेज त्या ठिकाणी नसेल, कमतरता असेल बिझनेस नॉलेजची, तर आपण कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी सोल्युशन त्या ठिकाणी हँडल करू शकत नाही किंवा कोणत्याही प्रकारची रिव्हर्स सिच्युएशन त्या ठिकाणी आपण हँडल करणं हे डिफिकल्ट असतं. त्यामुळे फिनान्शियल इन्स्टिट्यूशन असतात त्या ठिकाणी मॅनेजमेंट अस्पेक्ट्स असतात त्या ठिकाणी योग्यरित्या आयडेंटिफाय करून म्हणजे त्या ठिकाणी मॅनेजर अस्पेक्ट्सचं त्या ठिकाणी योग्यरित्या ॲनालिसिस करून त्यानंतरच त्या ठिकाणी प्रोजेक्टसाठी जे काही लोन दिलं जाणार आहे ते सँक्शन केलं जातं. म्हणजेच फिनान्शियल इन्स्टिट्यूशन ह्या लोन देण्या अगोदर ते काय मॅनेजरियल अस्पेक्ट्स आहे ते ठिकाणी पूर्णपणे ॲनालिसिस करून त्यानंतरच त्या ठिकाणी प्रोजेक्टसाठी लोन हे सँक्शन करत असतात. अशा पद्धतीने आपल्याला मॅनेजरियल अस्पेक्ट्स हा देखील त्या ठिकाणी प्रोजेक्ट इम्प्लिमेंटेशनसाठी सगळ्यात महत्त्वाचा अस्पेक्ट्स असलेला दिसून येतो. नेक्स्ट इज टेक्निकल अस्पेक्ट्स. टेक्निकल अस्पेक्ट्स ऑफ द प्रोजेक्ट जनरली include the following. First is location. Selection of an optimum location revolves around the combined considerations and the evaluation of all the relevant factors. म्हणजे या ठिकाणी आपल्याला टेक्निकल अस्पेक्ट्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फॅक्टर दिले आहेत. त्यामध्ये पहिला फॅक्टर आहे तो म्हणजेच लोकेशन. लोकेशन म्हणजेच काय तर आपण ज्या ठिकाणी कंपनी इम्प्लिमेंट करणार आहोत म्हणजेच आपला प्लॅन इम्प्लिमेंट करणार आहोत ज्या ठिकाणी त्याला आपण लोकेशन असं म्हटलं जातं. तो सगळ्यात महत्त्वाचा अस्पेक्ट्स आपण मानला जातो कारण त्या ठिकाणी लोकेशन सिलेक्ट करताना आपल्याला जे काही रिलेव्हंट फॅक्टर आहे त्याचं इव्हॅल्युएशन करून त्याच्या पद्धतीने आपण कॉम्बाईन कन्सिडरेशन कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मग त्यामध्ये कोणकोणते फॅक्टर आहेत तर त्यामध्ये पहिला आहे तो म्हणजे रॉ मटेरियल सप्लाय. म्हणजेच त्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी इम्प्लिमेंट करणार आहोत प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला रॉ मटेरियल सप्लाय कशा पद्धतीने होणार आहे ते आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटीज म्हणजे त्या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटीज कशा पद्धतीने ज्याच्या माध्यमातून आपण रॉ मटेरियल आहे तो त्या ठिकाणी येऊ शकतो किंवा आपलं जे काही फिनिश गुड्स आहे त्याचं ट्रान्सपोर्टेशन करण्यासाठी आपल्याला कोणत्या प्रकारच्या फॅसिलिटीज आहेत हे त्या ठिकाणी आयडेंटिफाय करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर मॅनपॉवर त्या ठिकाणी आपल्याला मॅनपॉवर कशा पद्धतीने अवेलेबल होणार आहे किती प्रमाणात त्या ठिकाणी मॅनपॉवर अवेलेबल आहे त्याच्यानंतर मॅनपॉवरची कॉस्ट किती प्रमाणात असणार या प्रकारच्या इव्हॅल्युएशन हे त्या ठिकाणी लोकेशन सिलेक्ट करताना करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज गव्हर्नमेंट पॉलिसीज अँड लेबर लॉज. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट पॉलिसीज कोणकोणत्या आहेत त्या ठिकाणी म्हणजे आपण इम्प्लिमेंट करणार आहोत त्या ठिकाणच्या गव्हर्नमेंटचे पॉलिसीज काय काय आहेत त्याच्यानंतर त्या ठिकाणी लेबर लॉ कशा पद्धतीचे आहेत त्या गोष्टी आयडेंटिफाय करणं. त्याचबरोबर टॅक्स अँड फीज म्हणजे टॅक्स आपल्याला किती प्रमाणात टॅक्स रेट काय आहे त्यानंतर फीज आपल्याला किती प्रमाणात द्यावे लागणार त्याचं इव्हॅल्युएशन करणं. त्याच्यानंतर सोशिओ इकॉनॉमिक अँड पॉलिटिकल फॅक्टर. सोशिओ इकॉनॉमिक फॅक्टर कशा पद्धतीने आहेत पॉलिटिकल फॅक्टर कशा पद्धतीने आहेत या पद्धतीचं ॲनालिसिस त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्यानुसारच आपण त्या ठिकाणी लोकेशन हे प्रोजेक्टसाठी आयडेंटिफाय करणं गरजेचं असतं. नेक्स्ट टेक्निकल अस्पेक्ट्स इट साइट्स. द नेचर ऑफ इंडस्ट्री हॅज बीन ब्रिंग ऑन द साइट लोकेशन. फॉर एक्झाम्पल द पेपर इंडस्ट्री नीड द अबंडंट सप्लाय ऑफ वॉटर. फॉर सम chemical industries, influence disposable is a major problem. On the other hand, environmental pollution is a serious problem that some industries have to be comfort with. The load-bearing capacity of the site toward the hazard like earthquake, flood, access of transport facilities, water supply facilities, etc. are also some of the factor to be considered in the selecting the site. Sometimes the government provides the site and services on the specific location. आपल्याला टेक्निकल अस्पेक्ट्समध्ये नेक्स्ट फॅक्टर दिला आहे तो म्हणजे साईट म्हणजेच काय तर आपल्याला ज्या ठिकाणी प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करायचं आहे त्यालाच आपण साईट असं म्हटलं जातं. म्हणजेच लोकेशन आणि साईट हे एक एकमेकाला सिमिलर आहेत तर त्यामध्ये आपण साईट हे पूर्णपणे आपल्याला इंडस्ट्रीच्या नेचरवरती डिपेंड असलेलं दिसून येतं. म्हणजे ज्याप्रमाणे इंडस्ट्रीचं नेचर आहे त्यानुसार आपल्याला साईट सिलेक्शन करणं हे खूप गरजेचं असतं. कारण फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर पेपर इंडस्ट्री असेल तर त्या ठिकाणी आपल्याला वॉटर सप्लाय हा त्या ठिकाणी महत्त्वाचा असतो. मग त्या ठिकाणी वॉटर सप्लाय जर नसेल तर आपण पेपर इंडस्ट्री त्या ठिकाणी योग्यरित्या इस्टॅब्लिश करू शकत नाही. त्याचबरोबर केमिकल इंडस्ट्री असेल तर त्या ठिकाणी आपल्याला डिस्पोजेबल सिस्टम त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. कारण डिस्पोजेबल फॅक्टर हे त्या ठिकाणी केमिकल इंडस्ट्रीमधून मोठ्या प्रमाणात बाहेर पडत असतात त्यामुळे डिस्पोजेबल सिस्टम असणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर नेक्स्ट आपल्याला सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे इन्व्हायरमेंटल पॉल्युशनच्या सर्व्हिसेस त्या ठिकाणी प्रोव्हाइड असतील तरच आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे इंडस्ट्रीज त्या ठिकाणी इस्टॅब्लिश करू शकतो. म्हणजेच इन्व्हायरमेंटवरती त्याचा कोणत्याही प्रकारचा इफेक्ट होणार नाही. अशा प्रकारचे फॅक्टर हे त्या ठिकाणी साईट सिलेक्शनच्या वेळी लक्षात घेतले जातात. त्याचबरोबर त्या लोकेशनचं लोड बेअरिंग कॅपॅसिटी किती आहे म्हणजेच एखादं समजा इस्टॅब्लिश केल्याच्यानंतर अर्थक्वेक आल्याच्यानंतर त्या ठिकाणी किती प्रमाणात नुकसान होतं त्याच्यानंतर फ्लड किती प्रमाणात त्या ठिकाणी येतो म्हणजेच पुराचं प्रमाण किती असतं त्याच्यानंतर अर्थक्वेक किती प्रमाणात त्या ठिकाणी असतो त्याचा इफेक्ट आपल्याला त्या ठिकाणी किती प्रमाणात होतो. त्याचबरोबर आपल्याला त्या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटीज कशा पद्धतीच्या अवेलेबल आहेत त्याचबरोबर वॉटर सप्लाय किती प्रमाणात अवेलेबल आहे त्याच्या फॅसिलिटीज कशा पद्धतीने आहेत या सर्व गोष्टी या ठिकाणी साईज सिलेक्शनवरती आपल्याला इफेक्ट करताना दिसून येतात.
काही वेळेला त्या ठिकाणी गव्हर्नमेंट देखील त्या ठिकाणी साईट आणि सर्व्हिसेस त्या ठिकाणी स्पेसिफिक लोकेशनवरती आपल्याला प्रोव्हाइड करून दिलेले दिसून येतात. म्हणजे साईट आणि सर्व्हिसेस या ठिकाणी आपल्याला गव्हर्नमेंट देखील स्पेसिफिक लोकेशनवरती आपल्याला प्रोव्हाइड करताना दिसून येतात. त्याच्या माध्यमातून एंटरप्रेन्युअर हे त्या ठिकाणी आपला बिझनेस स्टार्टअप करू शकतात. नेक्स्ट फॅक्टर इज साईज ऑफ द प्लॅन अँड स्केल ऑफ ऑपरेशन. One of the important factors that determine the economic and financial viabilities of the project is the size of plant or the scale of operation. In many of the industries, there are the certain technological plant capacities that are economical. In case of size is suboptimal, then there will be the diseconomies of scale. This is the one of the reason for poor performance of many industrial unit in India. म्हणजे त्या ठिकाणी टेक्निकल अस्पेक्टमध्ये नेक्स्ट फॅक्टर आपल्याला दिला आहे तो म्हणजे साईज ऑफ द प्लॅन्ट अँड स्केल ऑफ ऑपरेशन. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला जे काही प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करायचं आहे त्याचं प्लॅनची साईज किती असणार आहे, त्याचबरोबर त्याचं ऑपरेशन स्केल किती असणार आहे हे त्या ठिकाणी प्रोजेक्टच्या इकॉनॉमिक अँड फिनान्शियल वायबिलिटीवरती इफेक्ट करताना दिसून येतं. म्हणजे जेवढा आपल्याला प्रोजेक्टची साईज आणि स्केल ऑफ ऑपरेशन हे योग्य असेल तेवढ्या प्रमाणात आपल्याला इकॉनॉमीज आणि फिनान्शियल व्हेबिलिटी सस्टेन ठेवायला आपल्याला मदत होत असते. तर त्या ठिकाणी काही इंडस्ट्रीमध्ये आपल्याला टेक्निकल प्लॅन्ट कॅपॅसिटी ही त्या ठिकाणी इकॉनॉमिकल दिसून येते, परंतु काही वेळेला आपल्याला ठिकाणी सब ऑप्टिमल लेवलवरती गेल्याच्या नंतर आपल्याला ठिकाणी डिसइकॉनॉमीज ऑफ स्केल तयार होताना दिसून येते. हेच सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की इंडियामध्ये इंडस्ट्रियल युनिट हे पुअर परफॉर्मन्स देण्याचं कारण हे सर्वात महत्त्वाचं म्हणजेच डिसइकॉनॉमीज ऑफ स्केल. त्याच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करायला हाय कॉस्ट येत असते, त्याचबरोबर प्रोजेक्ट परफॉर्मन्स करायला त्या ठिकाणी हाय कॉस्ट येत असते, त्याचबरोबर कॉम्पिटिटिव्ह मार्केटमध्ये कॉम्पिटिशन करायला आपल्याला डिफिकल्ट जात असतं. त्यामुळे आपल्याला प्रोजेक्ट हे त्या ठिकाणी फेल होताना दिसून येतात. अशा प्रकारचा आपल्याला नेक्स्ट कॉम्पोनंट दिला आहे तोच म्हणजे साईज अँड द प्लॅन्ट साईज ऑफ द प्लॅन्ट अँड द स्केल ऑफ ऑपरेशन. हाच त्या ठिकाणी योग्य असणं गरजेचं आहे, तरच आपण त्या ठिकाणी मार्केटमध्ये सस्टेन राहू शकतो. Next is technological feasibility. The technological feasibility studies should take into the account the adequacy and suitability of the plant, the equipment, plant layout, balancing of different equipment, etc. The feasibility studies should also consider the technological requirement for the specific project, evaluation of various technology alternatives, and then select the appropriate technology. This evaluation should related to the plant capacity and should start with the competitive assessments of output, alternative assessments of the project quality and marketability. म्हणजे या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला फॅक्टर दिला आहे टेक्निकल अस्पेक्ट्समध्ये तो म्हणजेच टेक्नॉलॉजिकल फेजिबिलिटी. तर टेक्नॉलॉजिकल फेजिबिलिटी स्टडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण प्रोजेक्टची किंवा प्लॅनची सुटेबिलिटी त्याचबरोबर ॲडिक्वेसी त्या ठिकाणी आयडेंटिफाय करत असतो. त्याचबरोबर आपल्याला प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करण्यासाठी कोणकोणत्या प्रकारचे इक्विपमेंट लागणार आहे, त्याचबरोबर प्लॅन्ट लेआउट कशा पद्धतीने असला पाहिजे, त्याचबरोबर वेगवेगळ्या इक्विपमेंटचं बॅलन्सिंग कशा पद्धतीने केलं पाहिजे हे त्या ठिकाणी आपण टेक्नॉलॉजिकल फेजिबिलिटी स्टडीच्या माध्यमातून आयडेंटिफाय करत असतो. तर फेजिबिलिटी स्टडीमध्ये त्या ठिकाणी टेक्नॉलॉजी रिक्वायरमेंट म्हणजे एखादा प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करण्यासाठी लागणारी टेक्नॉलॉजी रिक्वायरमेंट असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या अल्टरनेटिव्ह टेक्नॉलॉजीचं इव्हॅल्युएशन करणं असेल, अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी कन्सिडर केल्या जातात व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या प्रोजेक्टसाठी लागणारं जे काही ॲप्रोप्रिएट टेक्नॉलॉजी आहे ती त्या ठिकाणी सिलेक्ट केली जाते. अशा प्रकारे टेक्नॉलॉजिकल फेजिबिलिटी स्टडी हा त्या ठिकाणी केला जातो. त्याचबरोबर अशा प्रकारचा जो काही इव्हॅल्युएशन स्टडी आहे तो त्या ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट कॅपॅसिटीच्या रिलेटेड केलेलं दिसून येतं. त्याचबरोबर कंपॅरेटिव्ह आउटपुटचं कंपॅरेटिव्ह असेसमेंट असेल, त्याचबरोबर क्वालिटेटिव्ह असेसमेंट असेल, त्याचबरोबर प्रोडक्टची क्वालिटी असेल, त्याचबरोबर मार्केटेबिलिटी असेल, या गोष्टी त्या ठिकाणी टेक्नॉलॉजिकल फेजिबिलिटीमध्ये असेसमेंट त्याचा स्टडी केलेला आपल्याला दिसून येतो. अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी टेक्निकल अस्पेक्ट्स त्या ठिकाणी प्रोजेक्ट अप्रायझलमध्ये इन्क्लूड केलेले दिसून येतो. म्हणजे प्रोजेक्ट अप्रायझल तयार करत असताना आपल्याला टेक्नॉलॉजिकल अस्पेक्ट देखील टेक्निकल अस्पेक्ट देखील अशा पद्धतीने आयडेंटिफाय केले पाहिजे, तरच त्या माध्यमातून आपण योग्यरित्या त्या ठिकाणी प्रोजेक्ट अप्रायझल तयार करू शकतो. नेक्स्ट इज फिनान्शियल अस्पेक्ट्स. द फिनान्शियल अस्पेक्ट्स ऑफ द प्रोजेक्ट दॅट वन अप्राइज include financial soundness, cost of production, return on investment, profitability, budgeting, and pricing. Financial appraisals also evaluate the capacity of revenue producing investment from the viewpoint of entity or the investor would make them. म्हणजे ज्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला अस्पेक्ट्स दिला आहे तो म्हणजे फिनान्शियल अस्पेक्ट्स. फिनान्शियल अस्पेक्ट्स म्हणजे काय, तर मग त्यामध्ये फिनान्शियल साऊंडनेस असेल, त्याचबरोबर कॉस्ट ऑफ प्रोडक्शन असेल, त्याचबरोबर रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट असेल, त्याचबरोबर प्रॉफिटेबिलिटी असेल, बजेटिंग असेल, प्रायझिंग असेल, या फॅक्टरचा अभ्यास स्टडी त्या ठिकाणी आपल्याला फिनान्शियल अस्पेक्ट्समध्ये केला जातो. त्याचबरोबर
आपल्याला इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून आपल्याला किती प्रमाणात रेव्हेन्यू प्रोड्युसिंग केला जातो, रेव्हेन्यू प्रोड्युसिंग कॅपॅसिटी आपल्याला किती आहे हे देखील त्या ठिकाणी फिनान्शियल अस्पेक्टच्या माध्यमातून आयडेंटिफाय केली जाते. मग फिनान्शियल अप्रायझलमध्ये अशा प्रकारचे वेगवेगळे एरिया दिले आहेत. त्यामध्ये कोणकोणते एरिया आहेत ते म्हणजेच कॉस्ट ॲनालिसिस. मग कॉस्ट ॲनालिसिस त्या ठिकाणी केलं जातं, त्याच्या माध्यमातून वेगवेगळे अस्पेक्ट्स आयडेंटिफाय केले जातात. त्याच्यानंतर प्रायझिंग असेल, त्याच्या माध्यमातून प्रायझिंग आयडेंटिफाय केली जाते. त्यानंतर फिनान्सिंग असेल, त्याचबरोबर इन्कम अँड एक्सपेंडिचर असेल, अशा प्रकारच्या गोष्टी या त्या ठिकाणी फिनान्शियल अस्पेक्ट्समध्ये ॲनालिसिस केले जातात व त्याच्यानुसार त्या ठिकाणी प्रोजेक्ट अप्रायझल हे तयार केले जातं. नेक्स्ट इज मार्केट और कमर्शियल अस्पेक्ट्स. द फर्स्ट इम्पॉर्टंट स्टेप्स इन गेटिंग अप द इंडस्ट्रियल प्रोजेक्ट is estimation of the demand for the product. The market analysis should give the comprehensive account of the market opportunities as well as the marketing strategies that appropriate for the converting into the reality. म्हणजे या ठिकाणी आपल्या प्रोजेक्ट अप्रायझलमधील नेक्स्ट अस्पेक्ट दिला आहे तो म्हणजेच मार्केट अँड कमर्शियल अस्पेक्ट्स. कारण प्रत्येक बिझनेस स्टार्ट करत असताना किंवा एखादा इंडस्ट्रियल प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करत असताना आपल्याला त्या ठिकाणी पहिलं एस्टिमेट केलं पाहिजे की आपल्याला त्या प्रोडक्टसाठी किती प्रमाणात मार्केटमध्ये डिमांड आहे. तर ही कशा पद्धतीने आयडेंटिफाय करू शकतो, तर त्या ठिकाणी मार्केट ॲनालिसिसच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी मार्केटचा कम्प्रेहेन्सिव्ह स्टडी करून त्या ठिकाणी आपण आयडेंटिफाय करू शकतो की आपल्याला प्रोडक्टमध्ये प्रोडक्टची मार्केटमध्ये किती प्रमाणात अपॉर्च्युनिटी आहे प्रोडक्टला किंवा प्रोडक्टला मार्केटमध्ये किती प्रमाणात डिमांड मिळू शकते हे त्या ठिकाणी आपण मार्केट ॲनालिसिसच्या कम्प्रेहेन्सिव्ह स्टडीच्या माध्यमातून आयडेंटिफाय करू शकतो. त्याचबरोबर आपण मार्केटिंग स्ट्रॅटेजी देखील त्या ठिकाणी मार्केट स्टडीच्या माध्यमातून आपण आयडेंटिफाय करू शकतो. ज्याच्या माध्यमातून आपण जे काही प्रोजेक्ट आयडेंटिफाय केलेला आहे किंवा आपली जी काही आयडिया जनरेट झालेली आहे ती रिॲलिटीमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला मार्केट ॲनालिसिस करून त्या ठिकाणी प्रोडक्टसाठी डिमांड आयडेंटिफाय करणं खूप गरजेचं आहे. मग त्यामध्ये वेगवेगळे अस्पेक्ट्स दिलेले आहेत. ते कोणकोणते अस्पेक्ट्स त्या ठिकाणी कव्हर केले आहेत, तर पहिला आहे तो म्हणजे ॲनालिसिस ऑफ मार्केट अपॉर्च्युनिटीज अँड स्पेसिफाईंग द मार्केट ऑब्जेक्टिव्ज. म्हणजे ज्यामध्ये पहिलं मार्केट अपॉर्च्युनिटीज ॲनालिसिस केले जातात. त्याच्यानंतर मार्केट ऑब्जेक्टिव्ज काय आहेत ते स्पेसिफिक त्या ठिकाणी केले जातात. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे ते प्लॅनिंग द प्रोसेस ऑफ मार्केटिंग. म्हणजेच मार्केटिंग प्रोसेस काय आहे ती आपण त्या ठिकाणी प्लॅन केली जाते. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे तर ऑर्गनायझेशन्स ऑफ द मार्केटिंग प्रोसेस. म्हणजेच मार्केटिंग प्रोसेस त्या ठिकाणी ऑर्गनाईज केली जाते. त्याच्यानंतर कंट्रोल ऑफ द इम्प्लिमेंटेशन ऑफ द मार्केट प्लॅन. म्हणजेच मार्केट प्लॅन इम्प्लिमेंटेशन करताना त्याच्यावरती कंट्रोल कशा पद्धतीने ठेवला जातो हे त्या ठिकाणी डिसाईड केलं जातं. अशा प्रकारच्या गोष्टी या ठिकाणी मार्केट अँड कमर्शियल अस्पेक्ट्समध्ये आयडेंटिफाय केल्या जातात. त्यानुसार त्या ठिकाणी प्रोजेक्ट अप्रायझल हे तयार केलं जातं. अशा प्रकारचे वेगवेगळे फॅक्टर हे अस्पेक्ट्स हे त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट अप्रायझलमध्ये दिलेले आहेत. म्हणजे प्रोजेक्ट अप्रायझल तयार करत असताना या प्रकारचे वेगवेगळे अस्पेक्ट्स या ठिकाणी आयडेंटिफाय करून त्यानुसार आपण प्रोजेक्ट अप्रायझल योग्यरित्या तयार करू शकतो व त्याच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त बेनिफिट कशा पद्धतीने करून घेता येईल आपल्या बिझनेससाठी त्याच्याकडे फोकस केला जातो.